मी काय करतो तुम्हाला की डिफरंट टाइप्स ऑफ सपोर्टच्या रिॲक्शन इथं काय करतो शो करतो बरोबर. मग डिफरंट टाइपच्या रिॲक्शन जर इथं जर बघितलं इफ यू सी द डिफरंट टाइप्स ऑफ रिॲक्शन ओव्हर हिअर. ओके सी हिअर इथं आपण काय केलेलं आहे की डिफरंट टाईपचे कनेक्शन दाखवलेले आहे आणि त्याच्या आपण काय करणार आहे आता रिॲक्शन ॲनालाइज करणार आहे बरोबर. मग आता इथं जर बघितलं तर बघा फर्स्ट याच्यामध्ये काय केलेलं आहे की एक केबल कनेक्शन इथे तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. मग मला सांगा केबल कोणत्या टाईपचा फोर्स घेऊ शकते. केबल कॅन ओनली टेक दी टेन्साईल फोर्स. ओके केबल कॅन नॉट टेक दी कॉम्प्रेसिव्ह फोर्स अँड केबल कॅन नॉट टेक दी मोमेंट. ओके कारण ती इन्स्टंटली काय होणार रोटेट होऊन जाणार बरोबर. म्हणजे इथं जर बघितलं तर एकच त्याच्यामध्ये काय येणार रिॲक्शन येणार आहे. म्हणजे असा केबल सपोर्ट जर तुम्हाला जर प्रोव्हाइड केला असेल तर त्याला आयडियलाइज कसं करणार आपण. वी विल आयडियलाइज दिस लाईक दिस. ओके इथं केबल प्रोव्हाइड केलेले आहे इकडे एक सपोर्ट आहे आणि इकडे काय आहे सेकंड कनेक्टिंग मेंबर आहे बरोबर. मग त्याला कसं आयडियलाइज केलं आपण वी आयडियलाइज लाईक दिस वे. ओके आणि मग मला सांगा केबलमध्ये जर एकच फोर्स असेल तर इथं काय असणार आहे एकच फोर्स तुम्हाला काय केलेला आहे शो केलेला आहे. ओके वन अननोन ओनली वन अननोन विल बी देअर. ओके हे तुम्ही रीड करू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट जर बघितलं तर आपण नेक्स्ट जो सपोर्ट केलेला आहे दॅट इज नथिंग बट दी रोलर सपोर्ट बरोबर. आणि रोलर सपोर्टचं आपण बघितलं की एकच डायरेक्शनला ट्रान्सलेशन होऊ शकतं आणि एक काय होऊ शकतं रोटेशन होऊ शकतं. मग आता जे रोलर सपोर्ट आहे ह्या डिफरंट टाईप्स ऑफ याच्यामध्ये काय होऊ शकतं टाईप्स ऑफ कनेक्शन असू शकतं. मग त्याला तुम्ही ॲक्च्युली स्ट्रक्चरमध्ये शो करताना कसं शो करणार. यू विल शो लाईक दिस वे. ओके आपण बघितलं की अशा प्रकारे आपण शो करू शकतो अशा प्रकारे शो करू शकतो बरोबर. आणि लाईक दिस वे ऑल्सो यू कॅन शो इट. दिस इज नथिंग बट दी रॉकर सपोर्ट. हा काय एक रॉकर सपोर्ट आहे बट इट कॅन गिव्ह दी रिॲक्शन बाय सेम वे ॲज दॅट ऑफ दी रोलर सपोर्ट. ओके आणि मग किती रिॲक्शन जनरेट होणार या रोलर सपोर्टमध्ये ऑब्वियसली एकच व्हर्टिकल रिॲक्शन जनरेट होणार. तीच रिॲक्शन तुम्हाला इथं शो केलेली आहे. ओके त्याच्यानंतर नेक्स्ट जर बघितलं तर नेक्स्ट आहे स्मूथ कनेक्टिंग सरफेस. आता मला सांगा स्मूथ कनेक्टिंग सरफेस म्हणजे काय की एक बॉटमला स्मूथ कनेक्टिंग सरफेस आहे आणि या सरफेसवरती तुम्ही काय केलेलं आहे हा मेंबर रेस्ट केलेला आहे बरोबर. मग मला सांगा सरफेसवरती जर मेंबर रेस्ट केलेला असेल तर तो एक्स डायरेक्शनला मूव्ह होऊ शकतो वाय डायरेक्शनला पण मूव्ह होऊ शकतो बरोबर आणि त्याचं रोटेशन पण होऊ शकतं बरोबर. तर मग मला सांगा फक्त वाय डायरेक्शनला तो मूव्ह नाही होणार का कारण बॉटमला काय आहे हा सरफेस अवेलेबल आहे बरोबर. बॉटमला सरफेस अवेलेबल असल्यामुळे तो वाय डायरेक्शनला मूव्ह होऊ शकत नाही. एक्स डायरेक्शनला होऊ शकतो आणि त्याचं रोटेशन पण होऊ शकतं बरोबर. त्याचं रोटेशन पण होऊ शकतं. तर असा जो सपोर्ट आहे त्याला आपण ॲक्च्युली शो करताना वी शो दॅट सपोर्ट लाईक दिस वे. बॉटमला स्मूथ सपोर्ट आहे आणि तो मेंबर इथं काय केलेला आहे प्लेस केलेला आहे आणि त्याला रिॲक्शन किती असणार आहे ओनली वन रिॲक्शन विल बी देअर. ओके त्याच्यानंतर नेक्स्ट जर बघितलं आपण तर स्मूथ पिन कनेक्टेड रोलर. इथं स्मूथ पिन कनेक्टेड रोलर जर बघितलं तर आपण काय केलेलं आहे की हा जो मेंबर आहे तो मेंबर ह्या कॉलरला कनेक्ट केलेला आहे. ही कॉलर आहे त्या कॉलरला मेंबर कनेक्ट केलेला आहे. तो जी कॉलर आहे ती कॉलर ह्या मेंबरवरती स्लाईड होऊ शकते बरोबर. मग स्लाईड जर होऊ शकत असेल तर तिथं ऑब्वियसली हे हॉरिझॉन्टल डायरेक्शनला मुवमेंट होणार आहे पण वाय डायरेक्शनला मुवमेंट नॉट बी देअर बट एक्स डायरेक्शनला मुवमेंट कॅन हॅपन. ओके आणि रोटेशन पण मेंबरचं तिथं होऊ शकतं. म्हणजे फक्त एकच रिॲक्शन बॉटम जी वाय डायरेक्शनला आहे ती रिॲक्शन तुम्हाला इथं भेटेल दॅट इज नथिंग बट दिस रिॲक्शन. ओके क्लिअर झालं. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा हिंज सपोर्ट. आता हिंज सपोर्ट आपण आत्ताच बघितला की हिंज सपोर्ट जो आहे तो अशा प्रकारचा सपोर्ट आहे कारण एक्स डायरेक्शनला त्याची मुवमेंट काय केलेली आहे रिस्ट्रेन केलेली आहे वाय डायरेक्शनला पण मुवमेंट रिस्ट्रेन केलेली आहे बरोबर. फक्त रोटेशन तिथं होऊ शकतं आणि त्या सपोर्टला आपण ॲक्च्युली शो करताना कसं शो करतो वी शो दॅट सपोर्ट लाईक दिस वे. ओके आणि त्याच्यामध्ये किती रिॲक्शन जनरेट होणार ऑब्वियसली एक्स डायरेक्शनला मुवमेंट होऊन देत नाही त्याच्यामुळे एक्स डायरेक्शनला रिॲक्शन जनरेट होणार आणि वाय डायरेक्शनला आपण मुवमेंट जनरेट होऊन देत नाही त्यामुळे वाय डायरेक्शनला पण काय होणार रिॲक्शन जनरेट होणार. ओके त्याच्यानंतर नेक्स्ट जर बघितलं तर जो स्लायडर सपोर्ट आहे इथं जर बघितलं तर स्लायडर सपोर्ट जर बघितलं तुम्ही तर इकडं काय आहे सरफेस आहे बॅक साईडला काय आहे सरफेस आहे आणि त्या सरफेसला इथं काय केलेलं आहे हे रोलर कनेक्ट केलेलं आहे. त्या रोलरवरती काय ॲक्च्युली मेंबर इज कनेक्टेड लाईक दिस वे. ओके या वेनं मेंबर कनेक्ट केलेला आहे. मग मला सांगा इथं जो हा मेंबर आहे तो मेंबर वाय डायरेक्शनला मूव्ह होऊ शकतो बरोबर पण एक्स डायरेक्शनला मूव्ह नाही होऊ शकत बरोबर बिकॉज इट इज कनेक्टेड ॲट दिस सरफेस. ओके तर अशा टाईपचा जो सपोर्ट आहे इट इज कॉल्ड ॲज अ व्हर्टिकल रोलर सपोर्ट. याला काय म्हणू शकता तुम्ही व्हर्टिकल रोलर सपोर्ट म्हणू शकता किंवा गायडेड रोलर सपोर्ट पण म्हणू शकता. काय व्हर्टिकल रोलर सपोर्ट व्हर्टिकल रोलर सपोर्ट तुम्ही म्हणू शकता किंवा व्हर्टिकल गायडेड रोलर पण म्हणू शकता. यू कॅन कॉल इट ॲज अ व्हर्टिकल गायडेड रोलर. ओके तर अशा प्रकारचं काय आहे सपोर्ट अवेलेबल आपल्याला आहे. मग मला सांगा इथं ही जी प्लेट्स कनेक्ट केलेली आहे ही जी प्लेट कनेक्ट केलेली आहे तर ही प्लेट काय आहे या मेंबरला रिजिडली कनेक्ट केलेली आहे त्याच्यामुळे दिस रोटेशन कॅन नॉट हॅपन आणि रोटेशन होत नसेल तर ऑब्वियसली मोमेंट विल बी जनरेटेड ओव्हर देअर आणि ह्या डायरेक्शनला आपण ट्रान्सलेशन होऊ देत नाही त्यामुळे ह्या डायरेक्शनला पण काय होणार आहे हा सपोर्ट रिॲक्शन प्रोव्हाइड करणार आहे. सो ऑब्वियसली दिस रिॲक्शन विल बी जनरेटेड ओव्हर देअर पण वाय डायरेक्शनला आपण त्याची मुवमेंट ऑलो करतो आहे त्याच्यामुळे वाय डायरेक्शनला रिॲक्शन जनरेट होणार नाही. फक्त दोन टाईपच्या काय असणार रिॲक्शन जनरेट होणार आहे बरोबर. सिमिलरली इथं जर फिक्स सपोर्ट जर बघितला तर फिक्स सपोर्ट काय केलेला आहे आपण मेंबर डायरेक्टली काय केलेला आहे सपोर्टला कनेक्ट केलेला आहे डायरेक्टली त्याच्यामुळे इथं कोणत्याच डायरेक्शनला ट्रान्सलेशन पण होणार नाही आणि रोटेशन पण होणार नाही. सो ऑलरेडी ऑब्वियसली थ्री रिॲक्शन विल जनरेट ओव्हर देअर दॅट इज टू रिॲक्शन अँड वन मोमेंट रिॲक्शन. ओके
आय थिंक तुम्हाला हे क्लिअर झालं असेल की कोणकोणत्या टाईपच्या सपोर्टला कोणकोणत्या टाईपचे रिॲक्शन जनरेट होत आहे बरोबर. इथं तुम्हाला आपल्या स्ट्रक्चर ॲनालिसिस पॉईंट ऑफ व्ह्यूनं कोणकोणत्या रिॲक्शन इम्पॉर्टंट आहे दॅट आय विल ड्रॉ अगेन हिअर. इथं काय करतो मी परत ड्रॉ करतो. फर्स्ट रिॲक्शन इज नथिंग बट सपोज दिस इज अ हिंज सपोर्ट. ही हिंज सपोर्ट जर असेल तर किती रिॲक्शन जनरेट होतील. वाय डायरेक्शनला एक रिॲक्शन जनरेट होणार आणि हॉरिझॉन्टल डायरेक्शनला एक रिॲक्शन जनरेट होणार. सो 2 रिॲक्शन विल जनरेटेड ओव्हर हिअर. त्याच्यानंतर नेक्स्ट मी तुम्हाला जर दाखवला रोलर सपोर्ट तर टेल मी व्हॉट हाऊ मच रिॲक्शन विल जनरेट ओव्हर हिअर. रोलर सपोर्ट जर मी शो केला तर किती रिॲक्शन जनरेट होणार. फक्त वर्टिकल डायरेक्शनलाच एक रिॲक्शन जनरेट होणार बरोबर. त्याच्यानंतर मी जर नेक्स्ट तुम्हाला सपोर्ट जर शो केला इफ आय शो यू दी नेक्स्ट सपोर्ट दॅट इज नथिंग बट दी फिक्स सपोर्ट. तर मला सांगा इथं किती रिॲक्शन जनरेट होतील. ऑब्वियसली एक हॉरिझॉन्टल रिॲक्शन जनरेट होणार, एक वर्टिकल डायरेक्शनला आणि एक मोमेंट रिॲक्शन जनरेट होणार. सो 3 रिॲक्शन विल जनरेट ओव्हर हिअर. ओके. त्याच्यानंतर नेक्स्ट मी तुम्हाला जर सपोर्ट जर शो केलं लेट मी शो यू दी अनदर सपोर्ट. लेट इज सपोज दिस इज अ वर्टिकल रोलर सपोर्ट और वर्टिकल गाइडेड रोलर. ओके. इथे किती रिॲक्शन जनरेट होतील. ऑब्वियसली एक हॉरिझॉन्टल डायरेक्शनला इथं रिॲक्शन जनरेट होणार आणि एक मोमेंट रिॲक्शन इथं काय होणार जनरेट होणार. सो 2 रिॲक्शन विल जनरेटेड ओव्हर हिअर. सिमिलरली जसं वर्टिकल गाइडेड रोलर आहे तसंच जर आपण जर हॉरिझॉन्टल गाइडेड रोलर सपोर्ट मी जर तुम्हाला शो केला इफ आय शो यू दी हॉरिझॉन्टल गाइडेड रोलर सपोर्ट तर इथं काय केलेलं आहे मेंबर कनेक्ट केलेला आहे आणि मग इथं किती रिॲक्शन जनरेट होतील. एक वर्टिकल रिॲक्शन जनरेट होईल आणि एक मोमेंट रिॲक्शन जनरेट होईल. म्हणजे इथं पण काय 2 रिॲक्शन काय होणार आहे जनरेट होणार आहे. तर हे जे आहे हे इम्पॉर्टंट टाईपचे सपोर्ट आहे. हे काय तुम्ही जनरली तुम्हाला स्ट्रक्चरमध्ये बघायला भेटतील बरोबर. तर याचे जे रिॲक्शन आहे हे रिॲक्शन काय आहे इम्पॉर्टंट आहे. आणि बाकीचे जे काही सपोर्ट आहे दॅट इज मग तुमचं इंटरनल हिंज सपोर्ट असेल. ओके. त्याच्यानंतर गायडेड रोलरलाच आपण काय करू शकतो अनदर वेनं काय करू शकतो यूज करू शकतो. तर ज्यावेळेस आपण पुढं स्ट्रक्चर ॲनालिसिसमध्ये बाकी टॉपिक्स बनणार आहे तर तिथं ज्यावेळेस जो सपोर्ट येईल त्यावेळेस मी तो समजून सांगायचो. ओके. बट दिस आर दी बेसिक आणि हे काय आहे बेसिक सपोर्ट आहे ते तुमच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं इम्पॉर्टंट आहे. याला व्यवस्थित नोट डाऊन करून घ्यायचं आहे आणि किती रिॲक्शन कशा प्रकारे जनरेट होत आहे दॅट रिॲक्शन्स आर इम्पॉर्टंट. ओके. सो विल नेक्स्ट वी विल मूव टू दी नेक्स्ट टॉपिक. आपण काय करणार नेक्स्ट टॉपिक बघूया. आता आपण काय केलेलं आहे आत्तापर्यंत की ॲक्च्युली व्हॉट इज स्ट्रक्चर त्याच्यावरती कोणकोणत्या टाईपचे लोडिंग ॲक्ट होते त्याला आपण कशा प्रकारे सपोर्ट प्रोव्हाइड करतो. मग सपोर्ट प्रोव्हाइड केले तर येणाऱ्या एक्सटर्नल जो लोड आहे त्याला आपल्या सपोर्ट कशा रिॲक्शन जनरेट करतो सो दॅट दी स्ट्रक्चर कॅन मेंटेन दॅट कॅन रेजिस्ट दॅट लोडिंग. ओके. तर अशा प्रकारे आपण स्ट्रक्चरला आपण डील केलेलं आहे. मग सेकंड मला डील करायचं आहे की ज्यावेळेस हे टोटल टाईपचे लोडिंग ॲक्ट होत आहे तर हाऊ टू ॲनालाइज दॅट स्ट्रक्चर. ओके. हाऊ टू ॲनालाइज दॅट स्ट्रक्चर. इफ आय आस्क यू व्हॉट इज स्ट्रक्चर ॲनालिसिस मी जर तुम्हाला विचारलं की व्हॉट इज स्ट्रक्चर ॲनालिसिस व्हॉट यू विल से दॅट स्ट्रक्चर ॲनालिसिस इज नथिंग बट दी आपण काय करतो की डिफरंट टाईपचे मेंबरचे फोर्सेस फाइंड आउट करतो. ओके. इफ आय टेल यू टेक्निकली मी जर टेक्निकल जर तुम्हाला सांगितलं इट इज अ ब्रांच विच इन्व्हॉल्व्स इन दी बिहेवियर ऑफ अ स्ट्रक्चर. ॲक्च्युली जर तुम्ही जर स्ट्रक्चर ॲनालिसिसचे जर टेक्निकली जर बघितलं तर व्हॉट डज इट मीन. इट इज नथिंग बट दी ब्रांच ऑफ दी स्ट्रक्चर. इट इज नथिंग बट दी ब्रांच ऑफ स्ट्रक्चर. इट इज नथिंग बट दी ब्रांच ऑफ स्ट्रक्चर which deals in or which involves in we can say which involves in behavior of structure. Behavior of structure means what. If I apply some loading on the structure तर त्याचे मेंबर कंपोनंट कशा प्रकारे बिहेव करतील. दॅट मीन्स लोडिंग अप्लाय केल्यानंतर ते मेंबर बेंड कशा प्रकारे होतील त्याच्यामध्ये फ्लेक्चरल ॲक्शन येईल की त्याच्यामध्ये ॲक्झियल ॲक्शन येईल हे सगळं जे बिहेवियर स्टडी करतो दॅट इज नथिंग बट युअर स्ट्रक्चरल ॲनालिसिस. ओके. मग स्ट्रक्चर ॲनालिसिस स्टडी करताना आपल्याला काय करायचं असतं की डिफरंट मेथड यूज करायचे असतं. कारण ज्यावेळेस मी नंबर ऑफ ॲनालिसिस करतो आहे ज्यावेळेस नंबर ऑफ फोर्सेस फाइंड करतो आहे तर त्यासाठी माझ्याकडे डिफरंट मेथड्स अवेलेबल आहे बरोबर. स्ट्रक्चरचं ॲनालिसिस करण्यासाठी डिफरंट मेथड्स अवेलेबल आहे. मग आता हे स्ट्रक्चर ॲनालिसिसच्या जे डिफरंट मेथड मी ज्या यूज करतो आहे तर त्या मेथड यूज करताना मला आधी हे माहीत पाहिजे की दॅट कोणती मेथड तुम्ही यूज केली पाहिजे. कारण सपोज इफ आय टेल यू तुम्ही ज्या बिल्डिंगमध्ये बसलेले आहे यू वॉन्ट टू ॲनालाइज दॅट बिल्डिंग. ती बिल्डिंग काय करायची तुम्हाला ॲनालाइज करायची आहे. त्याच्यामध्ये जे काही फोर्सेस तयार झालेले आहे बीममध्ये किती फोर्स तयार झाला आहे कॉलममध्ये किती फोर्स तयार झालेला आहे हे मला फाइंड आउट करायचं आहे. सर विच मेथड आय शुड यूज. मी ज्या नंबर ऑफ मेथड अवेलेबल आहे कोणची मेथड मी यूज केली पाहिजे. तर फर्स्ट इफ यू आस्क मी दॅट क्वेश्चन आय विल आस्क यू दी another question that your structure is determinant or indeterminate. Okay, I will ask you your structure is determinant or indeterminate. Then sir, what is mean by determinant and indeterminate structure? What is mean by the determinant and indeterminate structure? Okay, let me clear you that one so we can move forward. First I want to clear you what is mean by determinate structure, what is mean by determinate structure, and what is mean by the indeterminate structure. Okay, determinant and indeterminate structure, determinate and indeterminate structure. Okay,
determinate and indeterminate structure. Okay, okay, forget about this determinate word आणि indeterminate forget करा. त्याआधी मी तुम्हाला एक बेसिक सांगतो. व्हॉट बेसिक इज दॅट, सपोज माझं काय एक स्ट्रक्चरची एक स्ट्रक्चर आहे. सपोज दिस इज अ स्ट्रक्चर. एक काय आहे, हे स्ट्रक्चर आहे आणि या स्ट्रक्चरवरती काय होतं, डिफरंट टाइप्स ऑफ लोडिंग ॲक्ट होतं. ह्या स्ट्रक्चरवरती काय होतं, डिफरंट टाइप ऑफ लोडिंग ॲक्ट होतं. मग मला सांगा, डिफरंट टाइप ऑफ लोडिंग याच्यावरती ज्यावेळेस ॲक्ट होतील तर याचे जे काही मेंबर असतील तर ह्या मेंबरमध्ये फोर्सेस जनरेट होतील. ओके, मग ते फोर्सेस मला फाइंड आउट करायचे आहे. ते फोर्सेस जर फाइंड आउट करायचे असेल तर किती नंबर ऑफ फोर्सेस आहे की जे मला फाइंड आउट करायचे आहे. सपोज फॉर एक्झाम्पल मी जर तुम्हाला इफ आय इन्व्हॉल्व इन द बेसिक मॅथमॅटिक, मी जर इन्व्हॉल्व झालो तर सपोज मी तुम्हाला विचारलं की माझ्याकडे 3 अननोन आहे. आय हॅव 3 अननोन्स, दॅट इज एक्स वाय झेड 3 अननोन्स, अँड आय वॉन्ट टू फाइंड आउट द व्हॅल्यूज ऑफ 3 unknowns. Then what you will require? Sir, I will require the 3 equations. रिमेंबर माय डिअर फ्रेंड्स, ज्यावेळेस मी तुम्हाला अननोन सांगतोय, दीज आर दी 3 इंडिपेंडंट अननोन्स और 3 इंडिपेंडंट व्हेरिएबल्स. हा इंडिपेंडंट वर्ड खूप महत्त्वाचा आहे, कारण 2 डिपेंडंट असतील तर तुम्हाला तेवढे इक्वेशनची रिक्वायरमेंट नाही आहे. मग 3 इंडिपेंडंट व्हेरिएबल जर असतील एक्स वाय झेड, अँड इफ आय टेल यू फाइंड आउट द व्हॅल्यू ऑफ दिस वन, हाऊ यू विल फाइंड, यू विल सॉल्व सायमल्टेनियसली 3 इक्वेशन्स. ओके, मग फॉर एक्झाम्पल हा एक स्ट्रक्चर आहे आणि या स्ट्रक्चरमध्ये काय आहे, नंबर ऑफ व्हेरिएबल्स किंवा नंबर ऑफ फोर्सेस जनरेट झालेले. सपोज मी काय म्हणतो की याच्यामध्ये आर नंबर ऑफ फोर्सेस जनरेट झालेले आहे. किती नंबर ऑफ फोर्सेस जनरेट झालेले आहे, आर नंबर ऑफ फोर्सेस जनरेट झालेले आहे. मग मला हे आर नंबर ऑफ फोर्सेस जर फाइंड करायचे असेल तर माझ्याकडे किती इक्वेशन्स पाहिजे, तर माझ्याकडे आर नंबर ऑफ इक्वेशन्स पाहिजे. बट ॲज पर न्यूटन सेकंड लॉ, तुम्ही जर न्यूटन सेकंड लॉ जर बघितला, इफ आय वॉन्ट टू मेंटेन द इक्विलिब्रियम ऑफ दिस स्ट्रक्चर, मला जर ह्या स्ट्रक्चरचं इक्विलिब्रियम जर मेंटेन करायचं असेल तर न्यूटन सेकंड लॉ काय म्हणतोय की जर तुमची बॉडी जर स्टॅटिक कंडिशनला असेल, तुमचं स्ट्रक्चर स्टॅटिक कंडिशनला जर असेल तर त्याच्यावरती जो नेट रिझल्टंट फोर्स आहे तो नेट रिझल्टंट फोर्स किती असला पाहिजे, दॅट नेट रिझल्टंट फोर्स शुड बी इक्वल टू 0. ओके, दॅट नेट रिझल्टंट फोर्स इज इक्वल टू 0. ओके, मग मला सांगा, इफ आय आस्क यू, तुमचं स्ट्रक्चर स्टॅटिक कंडिशनला आहे का, तुमचं स्ट्रक्चर कोणत्या डायरेक्शनला मूव्ह होतं आहे का. नो सर, यू विल टेल मी नो, माय स्ट्रक्चर इज नॉट मूविंग इन एनी डायरेक्शन. मग तुमचं स्ट्रक्चर जर एक्स डायरेक्शनला मूव्ह होत नाही आहे, तुमचं स्ट्रक्चर वाय डायरेक्शनला मूव्ह होत नाही, इफ युअर स्ट्रक्चर इज नॉट मूविंग इन एक्स डायरेक्शन, नॉट मूविंग इन वाय डायरेक्शन, मग मी जर तुम्हाला विचारलं की स्ट्रक्चर एक्स डायरेक्शनला जर मूव्ह होत नसेल तर याचा अर्थ काय होतोय की त्याच्यावरती एक्स डायरेक्शनला कोणताच रिझल्टंट फोर्स ॲक्ट होत नाही. मग रिझल्टंट फोर्सचा मिनिंग काय होतो की मी सगळ्या त्या एक्स डायरेक्शनला असलेल्या फोर्सेसची काय घेतोय, समेशन घेतो. दॅट मीन्स सर यू आर सेइंग दॅट की समेशन ऑफ एफ एक्स जो आहे एक्स डायरेक्शनला तो काय आहे, 0 आहे. म्हणजे रिझल्टंट जो फोर्स आहे एक्स डायरेक्शनला तो 0 आहे, त्याच्यामुळे तो एक्स डायरेक्शनला मूव्ह होत नाही. सेकंड, मी जर तुम्हाला विचारलं की तुमचं स्ट्रक्चर वाय डायरेक्शनला मूव्ह होत आहे का, नो, इट इज नॉट मूविंग इन द वाय डायरेक्शन. वाय, बिकॉज जो काही रिझल्टंट फोर्स आहे वाय डायरेक्शनला, म्हणजे समेशन ऑफ फोर्सेस इन द वाय डायरेक्शन तो काय आहे, 0 आहे. ओके, मग आता एक्स डायरेक्शनला स्ट्रक्चर होत नाही, मूव्ह होत नाही, वाय डायरेक्शनला स्ट्रक्चर मूव्ह होत नाही. मग स्ट्रक्चर सर जे जिथं स्ट्रक्चर आहे त्याच ठिकाणी ते रोटेट होऊ शकतं का स्ट्रक्चर, ते रोटेट होऊ शकतं, पण कधी, इफ दी समेशन ऑफ मोमेंट अबाउट दिस झेड ॲक्सिस, जो थर्ड परपेंडिक्युलर ॲक्सिस आहे, या थर्ड ॲक्सिसच्या अबाउट या सगळ्या फोर्सेसमुळे येणारी जी रिझल्टंट मोमेंट आहे ती जर 0 नसेल तर तुमचं स्ट्रक्चर रोटेट होणार कोणत्या तरी डायरेक्शनला. ओके, पण ही समेशन ऑफ मोमेंट इक्वल टू समेशन ऑफ मोमेंट अबाउट झेड इज इक्वल टू जर तुम्ही 0 जर मेंटेन केली तर हे स्ट्रक्चर रोटेट पण नाही होणार. मग मी स्ट्रक्चरला एक्स डायरेक्शनला मूव्ह होऊन दिलं नाही, वाय डायरेक्शनला मूव्ह होऊन दिलं नाही, आणि झेडच्या ॲक्सिसच्या अबाउट पण रोटेट होऊन दिलं नाही. याचा अर्थ मी काय केलं, स्ट्रक्चरचं स्टॅटिक इक्विलिब्रियम काय केलं, मेंटेन केलं. मग स्ट्रक्चरचं स्टॅटिक इक्विलिब्रियम मेंटेन करण्यासाठी, म्हणजेच हा रिझल्टंट फोर्स 0 ठेवण्यासाठी मी काय मेंटेन केलं, मी समेशन ऑफ एफ एक्स इक्वल टू 0 मेंटेन केलं, मी समेशन ऑफ एफ वाय इक्वल टू 0 मेंटेन केलं, समेशन ऑफ मोमेंट अबाउट झेड इक्वल टू 0 मेंटेन केलं. मग आता आपण काय करणार, आपण रिव्हर्स डायरेक्शनला जाणार. आपण काय करणार, रिव्हर्स डायरेक्शनला जाणार. रिव्हर्स डायरेक्शनला कसं जाणार की मला जर समेशन ऑफ एफ एक्स इक्वल टू 0 ठेवायचं असेल तर सपोर्टमध्ये किती रिॲक्शन जनरेट झाली पाहिजे. मला जर समेशन ऑफ एफ वाय 0 ठेवायचं असेल तर सपोर्टमध्ये किती रिॲक्शन जनरेट झाली पाहिजे. मला जर समेशन ऑफ मोमेंट इक्वल टू झेड इक्वल टू 0 ठेवायचं असेल तर किती हे जे अननोन फोर्सेस आहे याची व्हॅल्यू किती असली पाहिजे. असं रिव्हर्स डायरेक्शनला गेल्यानंतर याचाच अर्थ मी काय करतोय की हे जे स्टॅटिक इक्विलिब्रियम इक्वेशन आहे, या स्टॅटिक इक्विलिब्रियम इक्वेशनला मी काय करतोय, यूज करतोय. ओके, या इक्वेशनला मी काय म्हणणार, इक्विलिब्रियम इक्वेशन, कारण बाय युजिंग दॅट इक्वेशन्स आपण काय करतोय, जे स्ट्रक्चर आहे स्ट्रक्चरचं काय करतोय, इक्विलिब्रियम मेंटेन करतो आहे. ओके, आता माझा क्वेश्चन असा आहे की मी तुम्हाला आता एक स्ट्रक्चर जे दिलं होतं त्या स्ट्रक्चरमध्ये मी काय सांगितलं होतं की आर नंबर ऑफ अननोन्स आहे, आर नंबर ऑफ फोर्सेस आहे, आणि आता जर आपण बघितलं तर आपण 3 इक्वेशन एस्टॅब्लिश केले, इक्विलिब्रियमचे 3 इक्वेशन काय केले, एस्टॅब्लिश केले. मग सर हे 3 इक्विलिब्रियमचे इक्वेशन मी यूज करू शकतो का हे आर अननोन फाइंड करण्यासाठी.
तर या यू कॅन यूज इट इझिली. ओके, हे 3 इक्वेशन तुम्ही इझिली यूज करू शकता. बट माय डिअर फ्रेंड्स, तुमच्याकडे आर अननोन आहे आणि आर अननोन जर असतील, इफ मी तुम्हाला फर्स्ट कंडिशन अशी सांगतोय की जे तुमच्या स्ट्रक्चरमध्ये आर अननोन जे जनरेट झालेले आहे ते आर अननोन जर तुमच्या इक्विलिब्रियम इक्वेशनपेक्षा जर लेस असतील, म्हणजे तुमचे जे इक्विलियमचे इक्वेशन आहे, लेट मी डिनोट द इक्विलियम इक्वेशन बाय ई, म्हणजे तुमच्याकडे ई एवढे इक्विलियम इक्वेशन अवेलेबल आहे. मग आता जे तुम्हाला इथं मी स्ट्रक्चर दाखवलं तर याच्यामध्ये ईची व्हॅल्यू किती आहे? 3 आहे, कारण इथं 3 इक्विलियमचे इक्वेशन काय आहे? अवेलेबल आहे. बरोबर. मग फर्स्ट केस मी तुम्हाला अशी म्हणतोय की तुमच्या स्ट्रक्चरमध्ये जे आर अननोन तयार झाले ते जर इक्विलियम इक्वेशनपेक्षा जर लेस असतील तर त्या स्ट्रक्चरला तुम्ही डिटर्मिनंट स्ट्रक्चर म्हणणार. का? कारण तुमच्याकडे जे अवेलेबल इक्वेशन आहे दॅट इज मोर ॲज कम्पेअर टू दी अननोन फोर्सेस. सो यू कॅन इझिली कॅल्क्युलेट दी व्हॅल्यू ऑफ दिस अननोन फोर्सेस. सो दिस टाइप ऑफ स्ट्रक्चर इज डिटर्मिनंट. डिटर्मिनंट मीन्स यू कॅन इझिली डिटरमाइन दी अननोन फोर्सेस. ओके, याला काय म्हणणार तुम्ही? डिटर्मिनंट स्ट्रक्चर म्हणणार. मग सर सेकंड केस काय असू शकते? सेकंड केस अशी असू शकते की जे अननोन आर फोर्सेस आहे दॅट आर ग्रेटर दॅन इक्विलिब्रियम इक्वेशन. जे तुमचे इक्विलिब्रियम इक्वेशन अवेलेबल आहे ते काय आहे? कमी आहेत. म्हणजे तुमच्याकडे इक्वेशन जर कमी आहे, व्हेरिएबल जास्त आहे, तुम्ही त्याला सॉल्व्ह करू शकता का? नो, यू कॅन नॉट डिटरमाइन. आणि तुम्ही डिटरमाइन करू शकत नसाल तर यू कॅन कॉल इट ॲज अ इनडिटर्मिनेट स्ट्रक्चर. तुम्ही त्याला काय म्हणणार? इनडिटर्मिनेट स्ट्रक्चर. ओके. मग सर इनडिटर्मिनेट स्ट्रक्चर जर असेल, आर जर ग्रेटर दॅन ई असेल, तर मग मी त्याचे अननोन कसे फाइंड आउट करणार? हाऊ यू विल फाइंड दॅट अननोन? मग एक्स्ट्रा इक्वेशन कुठून आणणार? तर माय डिअर फ्रेंड्स, जे तुम्ही इथं ई जे यूज केले दॅट ई इज नथिंग बट युअर इक्विलिब्रियम इक्वेशन. ई काय यूज केले? इक्विलिब्रियम इक्वेशन. आणि आपण काय करतो की आता आपल्याकडे जे इक्वेशन कमी आहेत, जेवढे इक्वेशन आपल्याकडे कमी आहेत ते अननोन सॉल्व्ह करण्यासाठी, तर आपण एक्स्ट्रा इक्वेशन्स काय करतो? जनरेट करतो. अँड दॅट एक्स्ट्रा इक्वेशन्स आर कॉल्ड ॲज अ कॉम्पॅटिबिलिटी इक्वेशन. ते एक्स्ट्रा जे इक्वेशन आपण जनरेट करतो दॅट कॉल्ड ॲज अ कॉम्पिटिबिलिटी इक्वेशन. मग सर हे कॉम्पिटिबिलिटी इक्वेशन काय आहे? व्हॉट इज दिस कॉम्पिटिबिलिटी इक्वेशन? माय डिअर फ्रेंड, जे कॉम्पिटिबिलिटी इक्वेशन्स आहे दॅट इक्वेशन्स आर नथिंग बट द इक्वेशन्स विच आर एस्टॅब्लिशिंग द रिलेशन बिटवीन एक्सटर्नल लोड, रिॲक्शन अँड द मटेरियल प्रॉपर्टीज. नाउ व्हॉट डज इट मीन? आता हे जे सेंटेन्स मी तुम्हाला सांगितलं त्याचा काय अर्थ होतो? फॉर एक्झाम्पल, लेट मी टेक द वन एक्झाम्पल. सपोज दिस इज अ कॅन्टिलिव्हर बीम, सपोज दिस इज अ प्रॉप कॅन्टिलिव्हर बीम. हा काय घेतला आहे मी? एक प्रॉप कॅन्टिलिव्हर बीम घेतलेला आहे. आणि इथं जर बघितलं तर हाऊ मच रिॲक्शन्स आर जनरेटेड ओव्हर हिअर? 1 व्हर्टिकल रिॲक्शन, 1 हॉरिझॉन्टल रिॲक्शन अँड 1 मोमेंट. सो 3 रिॲक्शन्स हिअर. आणि प्रॉप एंडला काय असणार आहे? 1 रिॲक्शन जनरेट होणार आहे. सो हाऊ मच अननोन्स आर हिअर? इथं किती रिॲक्शन जनरेट झाल्या? 4 रिॲक्शन जनरेट झाल्या. आणि त्या 4ही रिॲक्शनची मला काय करायची आहे? व्हॅल्यू फाइंड करायची आहे. मग व्हॅल्यू फाइंड करायची याचा अर्थ या 4ही रिॲक्शन माझ्यासाठी काय आहे? अननोन आहे. म्हणजे जो आर जेवढे रिॲक्शन मला फाइंड करायचे आहे, किती रिॲक्शन आहे? 4 रिॲक्शन आहे. बरोबर. मग मला सांगा इक्वेशन किती अवेलेबल आपले? 3 इक्विलिब्रियमचे इक्वेशन अवेलेबल आहे. म्हणजे इक्विलिब्रियमची व्हॅल्यू किती आहे? 3 आहे. म्हणजे मला आता अजून एका इक्वेशनची काय आहे? गरज आहे. आणि ते एक इक्वेशन जे फॉर्म करणार आहे दॅट इज नथिंग बट दी कॉम्पॅटिबिलिटी इक्वेशन. मग ते एक जे इक्वेशन फाइंड करणार आहे मी, कॉम्पॅटिबिलिटी इक्वेशन, ते कसं फाइंड करणार? फॉर एक्झाम्पल मला सांगा, ज्यावेळेस हा कॅन्टिलिव्हर बीम बिकॉज ऑफ लोडिंग, ज्याच्यावरती जर लोडिंग आली तर ह्या लोडिंग आल्यामुळं ज्यावेळेस हा कॅन्टिलिव्हर बीम बेंड होणार आहे, हा जर प्रॉप एंड इथं नसता तर तो कसा बेंड झाला असता? प्रॉप एंड नसता तो इट विल बेंड लाईक दिस. मग अशा प्रकारे बेंड झाला. कधी? प्रॉप एंड नसता तर. पण प्रॉप एंड असता तर काय झालं असतं? हा जो ॲक्च्युली जो स्ट्रक्चर बेंड झाला असतं ते कसं झालं असतं? इट इज बेंडिंग लाईक दिस. अशा प्रकारे ते काय झालं असतं? बेंड झालं असतं. म्हणजे आपल्याला माहिती आहे की ॲक्च्युली हा जो एंड आहे ह्या एंडला कोणत्याही प्रकारची काय होत नाही, कोणत्याही प्रकारची सेटलमेंट इथं होत नाही किंवा कोणत्या प्रकारे स्ट्रक्चर तुमचं मूव्ह होत नाही. मग मी काय करणार की ॲक्च्युअल सपोज लेट्स से दी पी लोड इज ॲक्टिंग ओव्हर हिअर. तर पी लोडमुळे इथं ॲक्च्युली जी काय होते डिस्प्लेसमेंट होते PL³/3EI फ्रॉम बेसिक सॉम यू नो दिस फॉर्म्युला PL³/3EI. आणि ही जी रिॲक्शन इथं जनरेट झालेली आहे, लेट्स से सपोज दी एक्स रिॲक्शन जनरेटेड हिअर. मग ही एक्स रिॲक्शन पण काय करणार आहे? वरच्या डायरेक्शनला काय करणार आहे? ह्या स्ट्रक्चरची मुवमेंट करणार आहे. सो XL³/3EI विल बी ऑल्सो जनरेटेड ओव्हर हिअर. मग मी काय केलं? इथं एक रिलेशन एस्टॅब्लिश केलं की ज्याच्यामध्ये काय तुम्हाला दिसत असेल, इथं जर व्यवस्थित जर बघितलं तर हा एक्सटर्नल फोर्स पी इथं ॲक्ट होतोय, एक्सटर्नल फोर्सेस पी ॲक्ट होतोय. आणि मटेरियलच्या प्रॉपर्टीज, ई काय आहे? यंग्स मॉड्युलस मटेरियलची प्रॉपर्टी आहे. आय काय आहे? जॉमेट्रिक प्रॉपर्टी आहे. तर जॉमेट्रिक प्रॉपर्टी, मटेरियल प्रॉपर्टीला आपण काय केलं? येणाऱ्या एक्सटर्नल लोड बरोबर किंवा रिॲक्शन बरोबर काय केलं? रिलेट केलं. आणि रिलेट करून एक एक्स्ट्रा इक्वेशन फॉर्म केलं दॅट इज नथिंग बट दी कॉम्पॅटिबिलिटी इक्वेशन. याला काय म्हणतो तुम्ही? कॉम्पॅटिबिलिटी इक्वेशन. हे एक्स्ट्रा इक्वेशन सॉल्व्ह करून आपण काय करू शकतो? अननोन सॉल्व्ह करू शकतो. ओके. मग आता कॉम्पॅटिबिलिटी इक्वेशन कळलं, तुम्हाला इक्विलिब्रियमचे इक्वेशन कळलं. नेक्स्ट क्वेश्चन इज विच मेथड आय शुड यूज? कोणती मेथड मी यूज केली पाहिजे ॲक्च्युली स्ट्रक्चर ॲनालिसिस करताना? तो हा जर क्वेश्चन तुम्ही जर मला विचारलं तर आय विल आस्क यू, तुम्हाला फर्स्ट क्वेश्चन मी हा विचारला होता की युअर स्ट्रक्चर इज डिटर्मिनंट और इनडिटर्मिनंट. सेकंड क्वेश्चन आय विल आस्क यू व्हॉट इज द डिग्री ऑफ युअर इनडिटर्मिनन्सी? तुमचं जे स्ट्रक्चर आहे त्याची इनडिटर्मिनन्सी किती आहे?
ते जर जास्त इनडिटर्मिनेट असेल तर त्यासाठी वेगळी मेथड यूज करणार, कमी इनडिटर्मिनेट असेल तर वेगळी मेथड यूज करणार. तर ही जी इनडिटर्मिनेन्सी असते ती इनडिटर्मिनेन्सी तुम्हाला फाइंड आउट करायची असते, डिग्री ऑफ इनडिटर्मिनेन्सी. ओके, आणि ती डिग्री ऑफ इनडिटर्मिनेन्सी काय आहे दॅट विल सी इन द नेक्स्ट मॉड्यूल. ओके, सो आय जस्ट वॉन्ट टू गिव्ह यू द बेसिक आयडिया अबाउट द इक्विलिब्रियम इक्वेशन अँड कॉम्पॅटिबिलिटी इक्वेशन and how what is mean by determinant structure and what is mean by the indeterminate structure. Okay, now you see the next आपला जो लास्ट टॉपिक आहे या मॉड्यूल मधला, in this module our जो लास्ट टॉपिक इज नथिंग बट द स्टॅबिलिटी ऑफ द स्ट्रक्चर. ओके, मग स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी म्हणजे काय की जरी तुमच्याकडं सफिशियंट नंबर ऑफ मेंबर अवेलेबल आहे, स्ट्रक्चरमध्ये सफिशियंट नंबर ऑफ मेंबर अवेलेबल आहे, तुमच्याकडे सफिशियंट नंबर ऑफ सपोर्ट्स अवेलेबल आहे. ओके, बट हाऊ यू आर अरेंजिंग दिस सपोर्ट, हाऊ यू आर अरेंजिंग दिस सपोर्ट डिपेंड ऑन दॅट युअर स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी मॅटर्स. दॅट मीन्स इफ आय गिव्ह यू एक्झाम्पल, सी ऑब्झर्व दिस डायग्राम. इफ यू ऑब्झर्व दिस डायग्राम, सी हिअर, ज्यावेळेस याच्यावरती अशा प्रकारे लोडिंग येते, हा बीम इलेमेंट आहे आणि या बीम इलेमेंटवरती अशा प्रकारे काय येते, लोडिंग येते. टेल मी माय डिअर फ्रेंड्स की हा जो सपोर्ट आहे, हा सपोर्ट कशा प्रकारे तुमचं रिॲक्शन देणार आहे. दिस सपोर्ट, रोलर सपोर्ट विल गिव्ह रिॲक्शन ओव्हर हिअर, दिस सपोर्ट विल गिव्ह रिॲक्शन ओव्हर हिअर, दिस सपोर्ट विल गिव्ह रिॲक्शन ओव्हर हिअर. बट इफ युअर लोड इज ॲक्ट इन द हॉरिझॉन्टल डायरेक्शन विच विल रेजिस्ट दिस हॉरिझॉन्टल मूवमेंट, देर इज नो वन टू रेजिस्ट दिस हॉरिझॉन्टल मूवमेंट. सो तुम्ही जरी 3 सपोर्ट प्रोव्हाइड केलेले असते तरी स्ट्रक्चर ह्या डायरेक्शनला मूव्ह होऊ शकतं. ओके, अँड इफ युअर स्ट्रक्चर इज मूव्हिंग इन दिस डायरेक्शन दॅट मीन्स युअर स्ट्रक्चर इज नॉट स्टेबल. युअर स्ट्रक्चर इज नॉट स्टेबल, दिस इज अ अनस्टेबल स्ट्रक्चर. हे स्ट्रक्चरला काय म्हणणार मी, अनस्टेबल स्ट्रक्चर. सो व्हॉट इज फर्स्ट पॉईंट, इन ऑर्डर टू मेंटेन दी स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी युअर ऑल रिॲक्शन शुड नॉट बी पॅरल टू इच अदर. तुमच्या सगळ्या रिॲक्शन एकमेकाला पॅरल नाही पाहिजे. इफ ऑल रिॲक्शन्स आर पॅरल टू इच अदर देन दॅट स्ट्रक्चर विल नॉट बी स्टेबल. ओके, दिस इज द फर्स्ट पॉईंट. इफ आय शो यू द सेकंड एक्झाम्पल, मी तुम्हाला जर सेकंड एक्झाम्पल जर शो केलं, सी हिअर अगेन 3 सपोर्ट्स आय एम प्रोव्हाइडिंग ओव्हर हिअर, आणि इथं याच्यावरती जर लोडिंग जर तुम्ही जर ॲक्ट केली तर लोडिंग ॲक्ट केल्यानंतर दिस सपोर्ट विल give reaction over here, this support will give reaction over here, and this support will give reaction over here. Okay, so all are the roller support, they will give each will give one reaction. मग आता ही जर रिॲक्शन जर बघितलं तर if you see that all reactions are meeting at a point, ते all reaction काय होणार आहे, एका पॉईंटला काय होणार आहे, मीट होणार. दॅट मीन्स all reactions are concurrent. If your all reactions are concurrent, the structure will not be stable. How that will see in the next example. Okay, तर स्ट्रक्चर स्टेबल राहणार नाही. ओके, दिस इज द सेकंड पॉईंट. यू शुड नोट दॅट इन ऑर्डर टू मेंटेन द स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी युअर ऑल reaction should not be concurrent. Okay, see the third example जर आपण जर बघितलं, if you see the third example, I want to maintain the stability of this structure. I want to maintain the stability of this structure, and I am providing support over here. Okay, this roller support is provided over here. Again, this roller support is provided over here, and this support is provided over here. Okay, तर हे तिन्ही roller support that all will give one reaction. Okay, this all support will give each will give one reaction. इथं जर बघितलं तर all the reactions are concurrent. Okay, if you see here all reactions are concurrent over here, आणि हा concurrent reaction जर असेल, now tell me my dear friends, if I apply the load in this direction, if I apply load in this direction, obviously that structure will move like this. Okay, ते स्ट्रक्चर काय होणार आहे, अशा प्रकारे काय होणार आहे, the structure will move in this direction. Okay, मग अशा प्रकारे स्ट्रक्चर मूव होत असेल तर इज दॅट स्ट्रक्चर इज स्टेबल, नो, दॅट स्ट्रक्चर इज अनस्टेबल स्ट्रक्चर. ओके, दॅट स्ट्रक्चर इज नथिंग बट दी अनस्टेबल स्ट्रक्चर. सो युअर ऑल रिॲक्शन शुड नॉट बी कॉन्करंट. ओके, त्याच्यानंतर आता इथं जर आपण बघितलं तर हे सगळं आपण एक्सटर्नल जे सपोर्ट आहे, एक्सटर्नल सपोर्टच्या रिलेटेड स्टॅबिलिटी डिस्कस केली. सो दिस टाईप ऑफ स्टॅबिलिटी इज कॉल्ड ॲज अ एक्सटर्नल स्टॅबिलिटी. याला काय म्हणणार आपण, एक्सटर्नल स्टॅबिलिटी. दिस टाईप ऑफ स्टॅबिलिटी is called as a external stability. Okay, let me show the another example. See this example. या एक्झाम्पल मध्ये जर बघितलं तर आपण काय केलेलं आहे, एक मेंबर कनेक्ट केलेला आहे. ओके, आणि दिस मेंबरला जर बघितलं तर इंटरनली हिंज आपण प्रोव्हाइड केलेला आहे, अँड बिकॉज ऑफ दिस हिंज काय झालं, हे दोन्ही मेंबर काय झालेले आहे, रोटेट झालेले आहे, अँड मेकॅनिझम इज गेटिंग फॉर्म. आता मेकॅनिझम जर तयार होत असेल, ऑब्वियसली तुम्ही याच्या स्ट्रक्चरवरती जर लोड दिला आणि तो जर अशा प्रकारे जर रोटेट होत असेल तर इज दॅट स्ट्रक्चर स्टेबल, नो, इट इज अ अनस्टेबल स्ट्रक्चर. मग हे अनस्टेबल जर स्ट्रक्चर असेल तर वाय इट इज अनस्टेबल, बिकॉज ऑफ दिस इंटरनल अरेंजमेंट. अँड हिअर वी आर चेकिंग द इंटरनल स्टॅबिलिटी ऑफ द स्ट्रक्चर. अशी जर स्टॅबिलिटी आपण चेक करत असेल तर दिस इज कॉल्ड ॲज अ इंटरनल स्टॅबिलिटी. ओके, याला काय म्हणणार आपण, दिस वी कॉल्ड ॲज अ इंटरनल स्टॅबिलिटी. दिस कॉल्ड ॲज अ इंटरनल स्टॅबिलिटी. ओके, याला काय म्हणणार आपण, इंटरनल स्टॅबिलिटी. सो इन ऑर्डर टू मेंटेन दी स्ट्रक्चर इक्विलिब्रियम यू शुड मेंटेन दी एक्सटर्नल स्टॅबिलिटी ॲज वेल ॲज इंटरनल स्टॅबिलिटी. ओके, दोन्ही स्टॅबिलिटी तुम्हाला काय करायचे, मेंटेन करायचे आहे, आणि दोन्ही स्टॅबिलिटी मेंटेन केल्यानंतर दॅट देन यू कॅन से दॅट दी स्ट्रक्चर इज स्टेबल. ओके, सो दिस इज नथिंग बट दी अबाउट दी स्टॅबिलिटी ऑफ दी स्ट्रक्चर. ओके, आपण काय केलं, स्टॅबिलिटी ऑफ स्ट्रक्चर विषयी काय केलेलं आहे, डिस्कस केलेलं आहे. ओके, लेट मी एंड दिस मॉड्यूल. हा वी आर ॲट दी एंड दिस मॉड्यूल. आपण काय केलं, एंड केलेला आहे या मॉड्यूलचा. माय डिअर फ्रेंड्स, आपण इन द नेक्स्ट मॉड्यूल वी विल सॉल्व सम एक्झाम्पल्स रिलेटेड टू स्टॅबिलिटी ऑफ स्ट्रक्चर. ओके, इन ऑर्डर टू
अवॉइड दी लेंदी मॉड्यूल अवॉइड करण्यासाठी आपण काय करणार आहे, इथं स्टॉप करणार आहे. लेट मी गिव्ह यू दी फ्लो ऑफ दी नेक्स्ट मॉड्यूल. आपण इथं बघितलं होतं की ज्यावेळेस डिटर्मिनन्सी ऑफ दी स्ट्रक्चर काय असतं आपल्या स्ट्रक्चरसाठी कॅल्क्युलेट करणं इम्पॉर्टंट असतं. काय असतं, डिटर्मिनन्सी ऑफ दी स्ट्रक्चरची आहे ती कॅल्क्युलेट करणं काय असतं, इम्पॉर्टंट असतं. व्हॉट, डिटर्मिनन्सी ऑफ दी स्ट्रक्चर. मग डिटर्मिनन्सी ऑफ द स्ट्रक्चर म्हणजे काय, की जे तुम्हाला मी सांगितलं होतं की आर नंबर ऑफ अननोन जनरेट होत आहे आणि तुमच्याकडे जर ई इक्विलिब्रियम इक्वेशन ज्या काय असतील अवेलेबल असतील तर आर मायनस ई म्हणजे काय, तुम्हाला जे एक्स्ट्रा इक्वेशन लागत आहे ते किती एक्स्ट्रा इक्वेशन लागत आहे, दॅट इज नथिंग बट द डिग्री ऑफ इनडिटर्मिनन्सी. मग तुमची स्टॅटिक फॉर्ममध्ये असू शकते किंवा फ्रीडम फॉर्ममध्ये असू शकते, त्याला तुम्ही कायनेमॅटिक इनडिटर्मिनन्सी होतो म्हणता, बरोबर. मग स्टॅटिक इनडिटर्मिनन्सी असू शकते, कायनेमॅटिक इनडिटर्मिनन्सी असू शकते. हाऊ टू फाइंड आउट दॅट फॉर द डिफरंट टाइप्स ऑफ द स्ट्रक्चर, दॅट विल डिस्कस इन द नेक्स्ट मॉड्यूल. ओके, सो दिस इज द एंड ऑफ द सेशन अँड विल स्टॉप हिअर. ओके, कसं वाटलं मित्रांनो हे मॉड्यूल. हे मॉड्यूलमध्ये आपण काय केलं की जे पण स्ट्रक्चर आहे त्या स्ट्रक्चरबरोबर तुम्हाला फॅमिलियर करून दिलेलं आहे. जे पण तुमचे इमॅजिनेशन होते ते इमॅजिनेशनला क्लिअर केलेलं आहे आणि आता तुम्ही कम्प्लिटली सब्जेक्टच्या फ्लोमध्ये आलेला असाल, बरोबर. यामध्ये आपण काय काय केलं की जे पण तुमचं व्हॉट इज स्ट्रक्चर आणि स्ट्रक्चर एलिमेंट कोणकोणते आहे, त्याच्यानंतर स्ट्रक्चर ॲनालिसिसमध्ये तुम्ही ॲक्च्युअली काय करता, त्याच्यानंतर हे सगळं कव्हर केल्यानंतर आपण हे पण बघितलं की ॲक्च्युअली ज्यावेळेस स्ट्रक्चर असतं ते डिफरंट असतं आणि तुम्ही ज्यावेळेस त्याला पेपरवरती ॲनालिसिस करताय तर पेपरवरती जे ॲनालिसिस असतं ते वेगळं असतं, बरोबर. तर पेपरवरचं ॲनालिसिस ज्यावेळेस तुम्ही करता त्यासाठी डिफरंट मेथड्स यूज करणार आहे, बरोबर. त्याच्यानंतर स्ट्रक्चर तुमचं त्याच्यासाठी तुम्ही काही सॉल्व करण्यासाठी मेथड्स यूज करत असतात, मग इक्विलिब्रियमचे इक्वेशन यूज करत असतात, कॉम्पॅटिबिलिटी इक्वेशन यूज करत असाल. मग हे इक्विलिब्रियम इक्वेशन काय आहे, कॉम्पॅटिबिलिटी इक्वेशन काय हे पण आपण बघितलं. त्याच्यानंतर स्ट्रक्चरला डिटर्मिनंट आहे की इनडिटर्मिनंट आहे, त्याची इनडिटर्मिनन्सी काय असतं हे सगळं आपण स्टडी केलं, बरोबर. तर म्हणजे आता तुम्हाला कंप्लीट आयडिया आलेली आहे, बरोबर. अँड नाऊ फ्रॉम नेक्स्ट मॉड्यूल ऑनवर्ड आपण काय करणार आहे, वी विल बी स्टार्टिंग नेक्स्ट मॉड्यूलमध्ये आपण डील करणार आहे की हाऊ टू डिटरमाइन द इनडिटर्मिनन्सी ऑफ द स्ट्रक्चर. आता आपण या मॉड्यूलमध्ये बघितलं की इनडिटर्मिनन्सी काय आहे. ओके, आता नेक्स्ट मॉड्यूलमध्ये आपण बघणार आहे आणि आपण हे पण बघितलं की इनडिटर्मिनन्सी कॅल्क्युलेट करणं गरजेचं आहे. मग तिला कशी कॅल्क्युलेट करणार, दॅट वी विल सी इन दी नेक्स्ट मॉड्यूल. ओके, आणि नेक्स्ट मॉड्यूल वी विल डील ऑन दी बोर्ड ओनली, बरोबर. नेक्स्ट मॉड्यूल ऑनवर्ड आपण सगळे बोर्डवरतीच बघणार आहोत. फक्त हे जे मॉड्यूल होतं मला याच्यामध्ये तुम्हाला काही प्रॅक्टिकल फिगर्स शो करायचे होते त्यामुळे आपण हे डिजिटल याच्यावरती घेतलेलं आहे. ओके, सो विल मीट इन टू द नेक्स्ट मॉड्यूल. ओके, so we'll stop. Thank you.